जिया गुड मॉर्निंग. जियाच्या आमच्या सकाळ झालेली आहे. सर्व आहे गिफ्ट आणलेला पिशवी भरून गोलो भरून पहिला गिफ्ट आमच्या पप्पांसाठी आहे. पप्पा येवा अनबॉक्सिंग करा आणि हे फोटो काढ आहे काका फोटो काढ. हे घ्या तुमच्यासाठी गिफ्ट. माई का विसरला खाऊ का झाला संपला संपला माई. काय रडू नको. हे आणला ह्या बघ. नाही, हा बघ gift. दुसऱ्याचा कोणाचा गिफ्ट चांगला आवडला ता सांगायचा. वहिनी तुका कोणाचा गिफ्ट आवडला जास्त? मनीचा आणि माईचा गिफ्ट जास्त आवडला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी नाताळची सुट्टी भावी ज्याक पडली आहे. आम्ही सफाळ्या का रिसॉर्ट का पण जाऊन येलो आणि आता हेंका 4-5 दिवस सुट्टी आहे. त्यासाठी आम्ही आता गावाक जातो, कारण शिगम्याच्या वेळी यांची परीक्षा असणार, त्यामुळे शिमग्या गावाक जाऊक नाही भेटणार. त्याच्यामुळे आत्ताच आम्ही नाताळच्या सुट्टीकच गावाक जातो आणि सर्वांक भेटून येतो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आम्ही गावाक पण जाऊन आम्ही वेगवेगळे व्हिडिओ बनवू. तर तुम्ही असेच आता कंटिन्यू आमच्यासोबत राहा. आता डोंबिवली स्टेशन का जाणार, थैसून ठाणा स्टेशनवरसून आमची कोकण कन्या आणि कोकण कन्यानं आम्ही गावाक जातो. तर मंडळी जिया आमचा अभ्याकस का जाता आणि अभ्याकस का जियाचो 1 नंबर इलो. भाविका मेडल मिळाला. तर आता ते ठेवलं ना, आता वेळ नाही, कारण आता वाजल्यात 10:15 आणि 11:30 पावणे 12ची गाडी आहे. तर तो पण फोटो किंवा क्लिप मी हे जोडीन, मग तुमका बघू शकता. भाविका मेडल मिळाला. Bhavi from Gandhinagar Center, Dombivli. All the kids are winners to us. So put your hands together for the participants of level 7 group B. तर पुढच्या वेळी भाविका ट्रॉफी मिळत, भावी अभ्यास करीत. तर आता हे वेळ नाही काढत, आम्ही जातो गावात. चला लेट्स गो. ट्रेन का लय गर्दी होती. मी जेंट्समध्ये चाललंय, ही सर्व लेडीजमध्ये चालली, त्यामुळे शूटिंग करूक नाही भेटलं. आणि आम्ही फायनली आता येऊन पोचलो ठाणा स्टेशन का. आणि अलाउसिंग कंटिन्यू चालू आहे, तुमका काय ऐकू येणार नाही, त्यामुळे काय बोलत नाही. आता आम्ही जातो 7 नंबर प्लॅटफॉर्म. सावकाश के हां. मंडळी फायनली आमची कोकण कन्या इलेली असा प्लॅटफॉर्म नंबर 7 वर. आणि आमचो बिफोर डबो हा शीट आहे. भावी वरती झोपणारा आणि मी खाली झोपणार आहे आणि दीपाली पण खाली झोपणार. आमचे 2 लोअर चेत आणि 1 मिडल आणि 1 अप्पर. आणि काय तुझ्या का पेंग्विनचं नाव काय ठेवलंस तू? खिरा. काय? किरा. ओके किरा. बघूया किरा. हा बघा, ह्या किरा जियाचा आमचा. जापनीज नाव ठेवलं. भावी ऐकत नाही आमचा. तर वरती भावी, मिडल का जिया आणि खाली दीपाली झोपला. आणि ह्या साईड का माझे शेट मी घालून ठेवलंय. तर आता आपण डायरेक्ट कणकवलीक ना. चला गुड नाईट. जिया तुझं हे काय आता काय तर कोरियन झोपला ना. हां चला खिरा पण देऊया सकाळी ते का. चला गुड नाईट. खिरा हां रात किडा नाही ना. खिरा. चला गुड नाईट जिया उठ. भावी. तर म्हणजे राजापूर स्टेशन गेला आणि आता कणकवली स्टेशन येत आमचा. आज लय लवकर गाडी येईल ही. आमका रोज तुतारीने येऊची सवय आहे, त्यामुळे ती 9-10 वाजता गाडी येतात आणि ही 7च्या अगोदरच 7 वाजता पोचणार. 7 वाजले आता. चला उठा. तर म्हणजे आता गाडी आमची वैभववाडी गेलेली आहे आणि आम्ही सर्व उठलो आता. आणि आमचा भावी आहे हा बघा, हात दाखवता पण काची साफ नाहीत आमच्या रेल्वेचे. तर मंडळी आता वैभववाडी स्टेशन गेला. आता आमचा कणकवली स्टेशन येईल. आणि एकदम थंडी पडली. बाप रे,
रक्त गोठवात एवढी थंडी पडली आहे आमच्या कोकणात. या पुणे जियाच्या आमच्या सकाळ झालेली आहे. जियाक आम्ही उठवलं लेट पण थेट. जियाची सकाळ आमच्या झालेली आहे आणि वडापाव पण गरमागरम येतात. थोड्याच वेळात कणकवली येत आमची. आम्ही सर्व बॅग वगैरे काढलो. आम्ही पूर्ण रेडीच झालेलं उतरूसाठी. नाही ना नाही इला अजून. त्या साईड का घरा येईल साईड का पण हे घरा ती कोण घर दिसता कौलारू घर दिसतं आमच्या कोकणात. कणकवली आलं हे चला गाईस चला लवकर. फायनली आम्ही कणकवली स्टेशन का उतरलो आणि आता वाजले सकाळचे 7:30 पावणे 8 वाजल्यात आणि विठ्ठल आता येता. मग विठ्ठल लिहिलो का आपण जाऊया. अरे कॅमेरामॅन नाही विठ्ठल तुझं आज. हा शाळा त्याची. या वेलकम. कशी थंडी या गावात. अरे लय थंडी आहे. किती वेळ चालू. आत्ताच इली 5 मिनिटं झाली. झोप नाही आली. अरे जिया बाबा लय झोपला. मनीष गंधारे लवकर उठले वाट बघत. चला जाऊया. हे नाश्ता करू जाऊया ना. हे खया गाडी. हो आहे ना पिशवी खाया ठेवल्या ठेव. तर मंडळी आम्ही आता आहे थांबलो आणि जरा नाश्ता करून जातो. वाजले आता 8:30. लोकप्रियमध्ये जातो आम्ही. तर म्हणजे आमचा आहे नाश्ता इलेला असा. दीपाली आणि जिया आहे मसाला डोसा ढोसतात आणि आहे भावी आणि काका प्लेन डोसा. प्लेन डोसाच खातात आणि मी आपला रोजचा इडली सांबार. तर म्हणजे आता नाश्ता वगैरे करून झालो. आपण जाऊया. चला लेट्स गो. तर स्वीट फॅमिलीचे सबस्क्रायबर भेटले आहेत. हा शाळेतून घरात जाता. होय आता घरात जाता मी भेटले म्हणून आता ते का बरा वाटला ना. आता बरा वाटला ना. माझे बघतो की नाही. माझे व्लॉग बघतो. टेंका इथे फोटो काढू. किती तू सांगितलं 8वीत खायचं आहे तू. ओके औषध विषध घ्या चांगलं. डॉक्टरकडे जा. हा मस्त एक ठणठणीत हो. चला तर मंडळी जाऊया देवगड. तर मंडळी आम्ही आमच्या गावात इलो आणि आता हय जरा ताण लागली भावी जिया का म्हणून आम्ही हय थांबलो. तर हे नारळ पाणी पितो आणि ह्या विठ्ठलाकडसून आमका नारळ पाणी गावातीला वेलकम. आमचा नारळ पाण्याने वेलकम. हा चॅनलची पार्टी. नारळ पाणी आम्ही स्वागत करतो. नारळ पाणी वगैरे खाऊन आम्ही इलो आणि आता आमच्या गावात पोचलो. तुमका दाखवतो आमच्या गावचं व्ह्यू. ही आमची बेरवाडी सुंदर. आणि आज पाणी नाही वाटतं ना. कालवा वर इले ती बघा. पण आज शनिवार आहे त्यामुळे आज आमका व्हेज खाऊचं लागत आणि उद्या आम्ही वेंगुर्ल्यात जाणार आहोत. त्यामुळे आमचं आता हे खेकडे वगैरे खाऊचं. फायनली आम्ही आमच्या गावात इलो आणि गाडीसून उतरलो. बॅगो वगैरे आता घेतो. खरंच माझी बॅग येते पण हे पिशवी पकड त्या ह्याच्यात टाक. आमची बॅग होत त्याची काढ. हां थांबा हाय पकड. अजून बॅग आणि सॅक पण आहे. सॅक जियाची आहे ती.
जिया लाव तुझी बॅग. हो सच्चीबाई शाळेत गेली. आजी आई खाया आई खाक मा हे का पत्ताके लावून ठेवले ना आमच्या स्वागतासाठी. हे काय आमका रात्री हवे त्याची सोय करून ठेवल्याने वाटतं. हे ऐक बोलव मगात पासून 10 वेळा फोन खयास खयास आणि आता गपचूप झोपलं की का वाट बघून. पाठ दुखता माझी. पाठ दुखता. मनीष काय आजी का मस्त इल्याला घेतल्या ना म्हणतं. मनीष भारी बोलतो. कमेंट पण असतात मनीषला लवकर होणार म्हणून. हो लॉगर होणार. मनीष बघूया काय आला हाताचा. फ्रॅक्चर मन ही मनीष साठी बेडरूम हे बेड दिलेलो हॉस्पिटल वाल्याने खास ते का दिलेलो हे बघा. मनीष साठी हाय बेड घातलेलो हा. जो मनीष आणि हाय त्याची औषधा वहिनी माई खायला शाळेत. कसा लावला तेव्हा कोण माई हो माका लवकर सोडा म्हणून. होय काका येणार आहे म्हणून. पण अजून कसा लावला तेव्हा सचिन ठेवला नसणार त्यांका. काय आहे शाळेत तुमच्या? पप्पा गेले. पप्पा गेले विठ्ठलाच्या. कशा आता. अरे दुपारचे आता वाजले किती. चला चला आंघोळ पांघोळ करा चला. लिहिलो तो लवकर सुट्टा त्याने सुद्धा. पोरी नेतात पोरी. गुरुजींका सांगतो आम्ही. चला अंडी आणलेली ते बा माईला शाळेत सोन माई आई आहे. काय आला शाळेत काय शिकवल्याने आज. काय खाऊ दिल्याने आज. सुकडी दिल्याने मग फोडण्याचा भात दिल्याने तुका. हा माई तुका गिफ्ट आणलो आम्ही माहित आहे तुका. सर्वांका गिफ्ट आणलो पण तो गंधर्व का तुझं गंधर्व दादा इल्यानंतर देणार आम्ही सर्वांका. हा जियान तुझ्यासाठी गिफ्ट आणले ना. भावीन मनीषसाठी गिफ्ट आणलं. म्हणजे आमची आता आंघोळ पांघोळ झाली आणि दुपारचे वाजल्यात 1 आणि हे हाय खेळतात. आई बसली आणि दीपाली आणि वहिनी थंय जेवण वाढूची तयारी करतात. आणि आई आहे आमचो लॉग बघता वेंगुर्ल्याचो. तिका काय काम नाही तर वेंगुर्ल्याचो लॉग बघता. आणि हय आमचा जेवण इलेला असा. आता पंगत बसलेली आहे जेव. आई पण इली आहे. फॅन लावतोय थांब. आणि विठ्ठला आता इलो गाडी धूप नेल्या ना तो इलो तर आता तो पण जेव बसाल. मनीष गंधर्व किती वाजता येत. किती 6. अरे आम्ही गिफ्ट आणलो तुमच्यासाठी तर सर्व इल्यानंतर सर्वांच्या पुढ्यात देणार आहोत. सर्वांका A to Z लोकांका आम्ही आणलेला माई पासून पप्पांपर्यंत तुका पण सर्वांका गिफ्ट आणलेला. पण तो मनी गंधर्व इल्यानंतर सर्वांका हे करणार. काकाक पण आणलेला गिफ्ट. बघत असत आजीचे तिन्ही सुना बघत असतात मुंबई का. त्यामुळे आजी आहे आता. कसली भाजी आजी. वालाची गवार. पापडी ना. मग काय आहे वालाचे शेंगा. हे सर्व जेवक बसल्यात. विठ्ठल पण जेव किलो पप्पा पण जेवक बसल्यात. आणि दीपाली जेवण वाढता आणि हाय माका पण जेवण वाढलेला. भात त्याच्यानंतर शेंगा बटाट्याची भाजी पावट्याची भाजी आणि ही आजीन दिलेली घेवड्याची भाजी तर आणि डाळ. तर असा या आजचा जेवण आमचा शुद्ध शाकाहारी. तर आम्ही जेवतो. येवा मंडळी जेव का. भाजी आणि बटाटा घालून आजी स्पेशल भाजी दिले ना. आज भाईसाठी दिले ना वाटतं. काय घे आज जास्त दिल्या ना ती माझ्यासाठी दिल्या. दिले ना. त्याच्यानंतर मस्त पैकी माझी आवडती पावट्यानी बटाटा भाजी. त्याच्यानंतर शेंगा बटाटा
मस्तपैकी. गंधर्व नसल्यामुळे कॅमेरामॅन दीपाली झालेला आहे, विठ्ठल जो कॅमेरामॅन. गंधर्व असलं की बाहेर मस्त टेन्शनच नाही. टेन्शन बरोबर नसतं. shoot करणार. हे पण तो उद्या हा ना वेंगुर्ल्यात येणार हा ना. काय संडे जावं, उद्या सुट्टीच आहे. हा हा ते काय घेऊन जावे वेंगुर्ल्यात. तर म्हणजे 2-2 हे ब्लॉग चालू आहेत. काही विठ्ठलाचो पण ब्लॉग चालू आहे, आमचो पण ब्लॉग चालू आहे. तर मंडळी चला. जोक तर मंडळी आई दाखवा आली. तर मंडळी चला आम्ही आता जेवतो, तुम्ही पण तर म्हणजे आम्ही दुपारी इलो जेवलो बिवलो आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी आराम केलो. विठ्ठल वगैरे खेळूक गेले होते, ते नंतर इले आंघोळ केल्याने. आणि दुपारी आम्ही ह्यांका गिफ्ट ज्या सर्वांका आणलं होतं तर आम्ही दुपारी देणार होतो, पण मनीष नव्हतो आपला, सॉरी गंधर्व नव्हतो. गंधर्व शाळेत गेलो होतो आणि आबा पण नव्हतो, कामावर गेलो होतो. पण गंधर्व इलो संध्याकाळी, पण आबा काय इलो नाही, नाईट का थांबलो. तर आबाचा गिफ्ट आम्ही आता माईकडे देऊन ठेवणार आहोत. आणि आजचो आमच्या गिफ्ट वाटपाचो कार्यक्रम आम्ही ह्यांच्यासाठी सर्वांसाठी आणलं. त्यामुळे हे बघा सर्व लाईनीत बसले आहेत. ही बघा सर्व अक्षरशः लाईनीत बसले आहेत गिफ्ट घेऊसाठी. सर्व आहे गिफ्ट आणलेला पिशवी भरून गोलो भरून आणलेला. खुश आहे बघ, हे बघ. बसलेत लाईनीत. लाईनीत राहायचा, मस्ती करा, ते काय गिफ्ट भेटणार. हे बघ, 1 2 3 4. हे असं नाही, मोठ्यापासून करा, मोठ्यापासून करा. माही एक्साइटमेंट वाढत ना. मी ता सांगतो म्हणून मोठ्यापासून द्यावा, नंतर बघू. पहिला आई. ना आई त्याचा पप्पा. हा आजोबा पप्पा खुश आहे पहिल्यापासून. 76. पहिला गिफ्ट पप्पांचा. लिहून आणलं ना. त्या नाव आणू का मीच घेतलंय तर माका माहिती नाही. तर पहिला गिफ्ट आमच्या पप्पांसाठी आहे. पप्पा येवा अनबॉक्सिंग करा. आणि हे फोटो काढा, हे काका फोटो काढ. हे घ्या तुमच्यासाठी गिफ्ट. काय आता बघूया. आणि आता 2 नंबर आई 70 वर्ष. तर आईसाठी आणले आणि आईक आवडता कॉटनची साडी, आणि त्याच्यासाठी मी आणले कॉटनची साडी. पण ती साडी नाही आणली घरात घालूची, बाहेर घालूसाठी. मला कॉटनचीच. ओके खुश. आणि आता आबाचा गिफ्ट देऊन ठेवतो. आबासाठी ही बघा, या आबाचा गिफ्ट झाला. त्याच्यानंतर ते नंतर सर्वांनी खोलून आणि सर्वांनी आपापला जागा आणल्या जाता आहे सर्व खोलून दाखवायचं. नंतर आधी जेव्हा आई पडल्या त्याच्यानंतर कोण आबा झाल्यानंतर वहिनी. तर वहिनीसाठी हा गिफ्ट आणलेला. वहिनी घे साडी. त्याच्यानंतर कोण विठ्ठल ना. होय मी. त्याच्यानंतर विठ्ठलला मी विठ्ठलचा रोज बघायची ही बॅग रोज लावून जाता जिम का. आणि ह्या व्हिडिओ माका ती लय जुनी वाटली, त्याच्यासाठी मी खास बॅग भारीच काम रे. नंतर दाखव बॅग. त्याच्यानंतर कोण हे आता एका ठेवतोय नाडलला मॅच बिचला ठेवतोय. गंधर्व. ए ठेवून जातं ना. त्याच्यानंतर गंधर्वासाठी खास गिफ्ट. त्यानंतर दाखव काय. हे गंधर्वानंतर मनीष पप्पांनी पण दिलेलं होतं ना तो बॉक्स तसं. त्याच्यानंतर मनीष आणि मनीष आमचो म्हणजे आम्ही एका बोललो होतो की तो म्हणजे वाडा तर म्हणजे आमच्यापासून 4 किलोमीटर 4 किलोमीटर पावसातून एकटो चालत दिलो होतो गणपती. पप्पांनी ते का ते सोडले नाही. तेव्हा बोललो होतो की शौर्य पुरस्कार. शौर्य पुरस्कार देणार आणि गिफ्ट देणार. बॅग काय त्याची ती लय खराब झाली होती, तर आम्ही ठरवलं होतं की त्याच्यासाठी बॅग घ्यायची. आवडली काय? पुढल्या वर्षी मिळाल. त्याच्यानंतर कोण आता माई का हाणला तुम्ही? नाही ना, काय हाणलाच नाही माई का. नाही ना. माई का विसरला? ह्या खाऊ का झाला संपला. संपला माई. ह्या खाऊचा माहिती खाऊ का. माई का खाव. हा? आणि ह्या सर्व खाऊसाठी यांना काजू कतरी जास्त आवडतात आणि पप्पांका ते हे आवडतात. भावी वाट चल काजू कतरी.
भावी काजू कतरी वाट आधी काय 2 दे गिफ्ट नको माहित काय नाही हे दावर रडता माई नाही रडू नको ये हाणला तुका माई ये हा बघ अरे हाणला माई हे बघ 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 माई ये रडू नको हे हाणला ह्या बघ अगं ह्या बघ ही माई आवा गिफ्ट अगं आणलं तुका गिफ्ट बघ ना ही बॅग मुद्दाम झालं नाही बोललो बघ ही लावून जायचं हा? लावून बघ माई लावून बघ माई हे बघ लावून बघ कशी होता ती बघ ये लवकर ये आणि काजू कतरी पण आणली आहे ये पण आणि ह्याचं लावून बघा माई याच्या काय तुम्ही गुलामाने रडवला नाही उठणार माई माई उठ चले नाही उठ उठ धर घे. धर, धर, बॅग लाव. नाही, घे, धर, बॅग. बॅग लावून बघ बघ, बघ, या, या. ही बॅग लावून आता आणलं ना ये. मुद्दाम सांगितलं तुका नाही म्हणून आणले या, या, या. नाही म्हणून मुद्दाम आणले आणले का का तुका? तुका? अगं आणले का तुका त्याला? मुद्दाम नाही म्हणून सांगले मी. अरे मुद्दाम सांगलाय बघ बघ घे घे हे बघ, हे घे. ठेवते का हा, ही घे, बॅग बघ कसली हाती बघ माई आता जियाक देऊ आम्ही बॅग बघ गेलो माझ्यासाठी 1 नंबर आहे ना 1 नंबर हे आहे कलरची ठेवलं बघ, हा. माईन नाही घेतल्यानंतर तू घ्या नाही तर मनीष का देऊया मनीष काही बाय. मनीषला घेऊन जा शाळेत. चला, ते काजू कतरी वाट. काजू कतरी वाट. माईका 2 द्या मग माई खुश होईल माईका 2 काजू कतरी माईका 2 हा? एका रडवलास तुम्ही माईक 2 द्या 2 माईका 2 आणि खायचा आणि आपापला गिफ्ट दाखवायचा काय काय आणलं अरे 2 माई माई उठला अरे 2 द्या ना आमका एक हो. हा मग खुश झाला माई आता गिफ्ट बघता आता बघल्या ना आता घेतला आणि आई का मेथीचे लाडू आवडतात त्याच्यासाठी Special मेथीचे order लाडू देऊन आणलेले बनवलेले. स्पेशल ऑर्डर देऊ घरगुती असते आणि हे मेथीचे लाडू आणि पौष्टिक लाडू एवढे भारी आहेत ना आम्ही नंबर पण देऊ तुमका हवे असले तर तुम्ही मागवू शकता कारण आम्ही दरवेळी मागवतो हे बघा तुम्ही बघू शकता मेथीचे लाडू आहेत आणि पौष्टिक लाडू आणि तूप एवढा हा ना भारी तूप घातलेलं. मी रोज खाते हे 1 लाडू आणि तो पौष्टिक लाडू भावी पण खातात साखर पण आहे त्याच्यात गुळापासून बनवलेलं आहे. तर आता हे लाडू काढा gift वहिनी आपल्या. लावा, वहिनी तू बघते मेथी लाडू आवडतो आई मेथी नको म्हणता पौष्टिक लाडू देवा ते का हा तिका पौष्टिक वहिनी. लाडू पौष्टिक लाडू पण मासे हे बेटा मेथी लाडू काय कालवा बरे हे घे लाडू कोण तो खाऊन बघ तो पण मस्त पौष्टिक तर लवकर खावा आणि आपल्या वस्तू आता दाखवायच्या एक एक सर्वजण दाखवणार म्हणजे आम्ही सर्वांना आता गिफ्ट वाटलं पण आता आपण गिफ्ट दिलं होतं मोठ्यांपासून सुरुवात केलं होतं पण आता लहानांपासून आपण दाखवणार तर माई पहिला तू दाखव तुझी बॅग या, माईची बॅग जबरदस्त तर तुम्ही बघू शकता. अंगणवाडीत घेऊन जाणार का? ही माईची बॅग हा माईसाठी बॅग आणलेली आहे आणि मनीष काय शौर्य पुरस्कार प्राप्त विजेता दाखव बाल शौर्य पुरस्कार बॅग मस्त आणि हे वेगळी. बॅग हा मनीषची ओके जबरदस्त बॅग त्याच्यानंतर कोण गंधर्व गंधर्वाचा घड्याळ काय घड्याळ मस्त की जबरदस्त. टायमॅक्सचा घड्याळ गंधर्वाक दिलेला गंधर्वासाठी आम्ही घड्याळ आणलेला म्हणजे ह्याच्या मिलिटरीमध्ये हे का गंधर्वाक मिलिटरीत जाऊचा त्याच्यामुळे मिलिटरीत आणला माझी जिम बॅग भारी बॅग अरे भारी मस्तच झालं तर तुमका आता रोज विठ्ठलच्या ब्लॉग मध्ये ही जिम बॅग बघून ही मिळाल बॅग दिसणार नाडन बिडन क्रिकेट खेळून जाताना किंवा प्रॅक्टिसला जाताना ह्याच्यात घेऊन जाणार. त्याच्यात काहीतरी असं भर ती दबली ती अशी गोल नाही झाली त्या bag दबली मध्ये ठेवलं अशी. की होईल तर बरोबर. हा ती गोल अशी बॅग ही माका मस्तपैकी आता मिळाली जिमला आणि ही नाडनला क्रिकेट खेळू किंवा प्रॅक्टिसला जाताना मी घेऊन जाते ना रोज बाकी पाणी किती विठ्ठलला घेऊन रोज जाईल. पाणी बिणी भरून घेऊन जायचं आणि त्याच्यानंतर कोण दाखव ना वहिनी तर वहिनीसाठी आम्ही साडी आणली आहे. आई बघ कशी घेऊन बसली एकदम कोणतरी पोरच नाही आहे तुझी. तर कशी घेऊन बसली. वहिनीसाठी ही साडी हा आणि एक गाऊन एक आणलं तो जाऊ दे तो एक गाऊन आणलं घरात आई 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 बघ अशी कशी. धावली आहे. कोणतरी साडी याची घेऊन जायची अशी ती असं होतं. कोणतरी घेऊन हा, जायची आई. ठेवलं रवली आहे, घेऊन. पण नाही न्यायचं तुझी साडी
आता गिलास दिला ना आनंदाने घेतलं. तर हे बघा आईसाठी हे आणलं. म्हणजे आई नॉर्मली आई काय ही लागतात साडी आपली कॉटनची साडी लागतात, पण हे असले पण आईकडे भरपूरच विठ्ठलान पण मागे घेऊन दिल्या. पण ही कशी काही बाहेर वगैरे देवगड बिवगड का जाताना आईक भेटात. आणि काजू कतली. त्याच्यानंतर काजू कतरी ते झाले खाल्याने. नंतर पप्पा नाही आबाचा माझं मला दाखवलं ना. नाही. तो अजून काय कोणी आणि हे फास्ट ट्रॅकचा घड्याळ आणलेला. पप्पा ह्या बघा, झाला तुझा बघू. टायटनचा एक. ट्रॅक्टरचं. एक टायटनचा आणि एक त्याच्यानंतर fast track झाला. ह्या टायटनचा आपला ह्या फास्ट ट्रॅकचा मी घड्याळ घेतला. ह्या बघा पॅन्टी आणि आबाचे पॅन्ट. घाला पप्पा तुम्ही घाला हातात घाला. आणि आबासाठी आबा का ट्रॅक पॅन्ट लागता तर त्याच्यासाठी हे ट्रॅक पॅन्ट आणलं. म्हणजे खाली जाताना तो हाफ पॅन्ट नाही घालणार किंवा जीन्स बीन्स नाही घालणार. हे ट्रॅक पॅन्ट आवडतं. हा कामावर वगैरे जाताना आता पण काय सांगत असतं ट्रॅक पॅन्ट घेऊन. हा मग त्याच्यासाठी हे ट्रॅक पॅन्ट आणलं. हे बघा देरबादेवीच्या यात्रेत माका सांगता घे म्हणून. यात्रेक पण तो घेऊ सांगत असतो. ही एक आणलं ब्लॅक एक आणली आणि एक नेव्ही ब्ल्यू. मस्त. हे बघा प्रत्येकानं आपला आवडलेला सांगायचाच नाही. दुसऱ्याचा कोणाचा गिफ्ट चांगला आवडला ता सांगायचा. वहिनी तुका कोणाचा गिफ्ट आवडला जास्त? मनीचा आणि माईचा गिफ्ट जास्त आवडला. आई तुका कोणाचा गिफ्ट आवडला? माकाचा म्हणजे गंधर्वाक आणि बापचा घड्याळ आणलेला आवडला. हा बरोबर. आणि ती महागडी गिफ्ट होती ती गिफ्ट पण महागडी होती. मनीष तुका कोण? दादाचा वॉच आणि काकाची बॅग. बॅग. आणि माका बॅग लय आवडली. पप्पा तुमका कोणाचा गिफ्ट आवडला तुमचा सोडून? विठ्ठलची बॅग चांगली आहे. हा माझी बॅग. भावी तुका कोणाचा गिफ्ट आवडला? मला माहीचा आणि गंधर्वचा. माईचा आणि गंधर्वाचा आवडला. मला पण. नाही नाही तू तुझा सांग भावीचा नाही सांग. तेच सांगणार. ओके. माई तुका कोणाचा गिफ्ट आवडला जास्त? आजीचं. हे साडी आवडली. साडी देऊन टाकते का? चाल साडी घालवते. घाबरून घेतला त्या मला काय माझा गिफ्ट आवडला. अरे काय रडू फिरला नाही आणि समजा यदा कदाचित आम्ही खराच नाही आणला असतो तर गिफ्ट सगळ्यात शेवटी आम्ही माईचा घेतला. सगळ्यात शेवटी जाऊन आम्ही घेतलो माईचा. म्हणजे आमका म्हणजे असं झाला आता आम्ही आई 11ची गाडी आहे आमची 11:30ची आणि 8:30-9 वाजेपर्यंत आम्ही डोंबिवली स्टेशन काच की काय घ्यायचा कोणा काय घ्यायचा ह्या असा करत होतो. त्याच्यात मग हे साड्या बिड्या सर्व धावपळ झाली अक्षरशः आमची. आणि ऐन टायमाक आम्ही ठरवलो आणि अरे गंधर्व विचारलो नाही. गंधर्व सर्वात आजोबाचा ठीक आहे पप्पा तुमचा पप्पांना नाही आवडत नाही. या गंधर्वात देऊन टाकू. नको दाव देते का गंधर्वाचा चेंज करून आणूया. म्हणजे गंधर्वा का मी 3-4 फोटो पाठवलं होतं ते विठ्ठलाक पाठवलं होतं आणि ते विठ्ठला का दुसराच पसंतीला आणि त्याच्यातला गंधर्वाक तिसराच पसंतीला. आता काय कर ह्या घेऊन जा. गंधर्व आवडला तर हे कर. तोपर्यंत गंधर्व शाळेत आता हा, तो पण घाल. हा आणि माझा पण या खान जातो. आणि पप्पांचा आणि ती डाय पण मोठी आहे ती पप्पांका हे पण होत. तरी पण ठीक आहे पप्पा तुम्ही रोज घालशा तुमका सवय होता. तर काहीच असं झाला सर्वांना गिफ्ट आणलो आम्ही आणि हे आता आमचा कार्यक्रम आम्ही थांबवतो. सर्व आता आरतीक जातो पण त्याच्या अगोदर 31 डिसेंबर का जल्लोष म्हणून लय मोठो प्रोग्राम असता आमच्या देवगडात. पवनचक्की जवळ जो मोठो देवगड बीच आहे त्या बीचवरती ह्यो मोठो उत्सव असता. म्हणजे नवीन वर्षाचा स्वागत असता आणि 31 असो तो मोठो प्रोग्राम असता. आम्ही दरवेळी तो बघत असतो. ह्यावेळी अनायसे आम्ही गावात इलो तर त्या प्रोग्राम का आम्ही जाणार आहोत सर्वजण. आई पप्पा आबा वगैरे आम्ही सर्व जाणार आहोत. विठ्ठल वगैरे आम्ही सर्व गावची मंडळी स्वीट फॅमिली आणि मुंबईची स्वीट फॅमिली सर्व मिळून आम्ही सर्व जाणार आहोत. तर मेन म्हणजे काय सर्वजण म्हणत असता आमका तुमका भेटूचा तर मंडळी तुम्ही त्या प्रोग्राम का येवा आणि आमका नक्की भेटा. तर मंडळी ह्यो प्रोग्राम 31 डिसेंबर का रात्री 9 वाजता. तर आम्ही थंय 9-9:30 पर्यंत आम्ही थंय येऊ. म्हणजे भावीचा वाढदिवस झालो काय आम्ही वाढदिवसाचा केक वगैरे कापून 9-9:30 पर्यंत आम्ही थंय येऊ आणि ते म्हाका वाटतं 10:30-11 पर्यंत थंय असू. तर कोणा आमका भेटूचा असला तर नक्की येवा आणि आमका भेटा. आमका लय भारी वाटतात.